स्वाध्याय इयत्ता 9वी, विषय मराठी, पाठ 11वा, मातीची सावली. प्रश्न पहिला, खालील ओळीतील संकल्पना स्पष्ट करा. अ. मडक्यातल्या पाण्यासारखा गारवा. उन्हाळा जितका तीव्र तितके मडक्यातले पाणी गार असते. अतिथंड पाण्याचा चटका बसतो. मडक्यातले गार पाणी चटका देणारे नसते. त्याचा गारवा प्रसन्न असतो. जुन्या घरातील वातावरण प्रसन्न गारवा देणारे होते. आ. आईच्या पदरासारखी चिंचेची सावली. आईचा पदर म्हणजे आईची माया. कोणत्याही बाळाला आईचा स्पर्श, आईचा सहवास सुखद, प्रेमळ व हवाहवासा वाटणारा असतो. फरसूला चिंचेची सावली अशीच हवीहवीशी वाटणारी होती. 3. वरून भिरभिरत येणारी फुलपाखरी पाने. चिंचेची बारीक बारीक पाने भुरभुरत भिरभिरत खाली येतात. फुलपाखरे थव्याथव्याने भिरभिरतात तेव्हा ते दृश्य सुंदर मनोहारी असते. चिंचेची पानगळ अशीच फुलपाखरांसारखी वाटते. प्रश्न दुसरा, खालील तक्ता पूर्ण करा. घटना, परिणाम. फरसू खुर्चीवर पाय वर ठेवून बसतो. चून येऊन डाफरली. मनूला फरसूने शिकवले. मनू कुठल्याशा इंग्रजी नावाच्या कंपनीत कामाला लागला आणि मातीत हात घालणे त्याला नकोसे झाले. वाडीत काम करताना कोसूच्या पायाला तार की खिळा लागला. आठवड्याभरातच कोसू मरण पावली. मनूने जमीन विकायला काढली. फरसूने बैलासारखी मान डोलावली. प्रश्न तिसरा, आकृती पूर्ण करा. फरसूचा वैज्ञानिक दृष्टिकोन स्पष्ट करणाऱ्या कृती. भात पिकानंतर फरसू, वांगी, दुधी, कारली वगैरे भाज्यांचे दुबार पीक घ्यायचा. असल्या दुबार पिकामुळे जमीन अधिक कसदार बनते. चिंचेचा पाला खूप गोळा व्हायचा. फरसूच्या मते ते खत होते. पाननपान जमा करून तो शेतात पसरवायचा. या खतामुळे शेत कसदार बनायचे. आ. पाठाच्या आधारे फरसूचे खालील मुद्द्यांच्या आधारे वर्णन करा. फरसू, छंद, मेहनत. दुःख, माणूसपण. फरसू हा निरागस आयुष्य जगणारा सामान्य शेतकरी होता. साध्या साध्या गोष्टींतून तो सुख मिळवायचा. घराच्या पायरीवर बसायचे. फुलपाखरासारखी भिरभिरत येणारी चिंचेची पाने पाहायची. झाडावर चढणाऱ्या खारींचे बागडणे निहाळायचे. हा त्याचा आवडता छंद. चिंचेच्या मुळावर बसून चांदण्यात
खूप उशिरापर्यंत आबूबरोबर गप्पा मारायला त्याला खूप आवडायचे. फरसू मेहनतीत कधी मागे राहिला नाही. जमिनीवर पडणारे चिंचेचे पान गोळा करून तो ती पाने शेतात पसरवे. भाताचे पीक झाले की तेथेच वांगी, दुधी यासारख्या भाज्यांची पीक घेई. फरसू व त्याची बायको हे दोघेही पाठीचा कणा दुखेपर्यंत मेहनत करायची. झाडापानांना उघड्यावर टाकायचे नाही हा त्याचा निर्धार होता. त्याचे दुःख मात्र मोठे होते. बिल्डरच्या नादाला लागून मुलाने जमीन, घर, झाडे इत्यादी सर्व विकून टाकले. फरसूचा तो तर जगण्याचा आधार होता, मात्र त्याच्या भावनेची मुलाला, सुनेला कदर नव्हती. सून तर त्याच्यावर डाफरायची. त्यामुळे फरसूला घर म्हणजे खानावळ वाटत होती. फरसूने माणूस म्हणून आपली कर्तव्ये पार पाडली होती. दोन्ही मुलींचे लग्न करून त्यांची सुखाने सासरी पाठवणी केली होती. मुलाला खूप शिकवले, पण शहरीकरणाच्या वावटळीने त्याचा सुखी संसार उद्ध्वस्त केला होता. एकंदरीत फरसूची कहाणी मनाला व्याकुळ करून टाकते. प्रश्न 4. ओघ तक्ता तयार करा. मनूची आई प्रार्थना करायची. एक सुरात प्रार्थना झाल्यावर जेवण व्हायचे. जेवता जेवता मनू बहिणींशी मस्ती करायचा. घासाघणिक पोटात माया उतरायची. प्रश्न 5. खालील वाक्ये प्रमाण भाषेत लिहा. आमचा जलम या मातीत गेला म्हणून थोडं वाईट वाटते. आमचा जन्म या मातीत गेला म्हणून थोडे वाईट वाटते. त्यांचीच पुण्याई ही बावडी नय नदी है नदी. त्यांचीच पुण्याई ही विहीर नाही नदी आहे नदी. प्रश्न 6. खालील वाक्प्रचारांचा योग्य अर्थ शोधा व लिहा. टकळी चालवणे. 1. सूत कातणे. 2. सतत बोलणे. 3. वस्त्र विणणे. टकळी चालवणे म्हणजे सतत बोलणे. नाळ तुटणे. 1. मैत्री जमणे. 2. संबंध न राहणे. 3. संबंध जुळणे. नाळ तुटणे म्हणजे संबंध न राहणे. प्रश्न 7. खालील अर्थांची वाक्ये पाठातून शोधून लिहा. फरसूने आपल्या वडिलांचे ऋण दर्शवले. बापजाद्यांची कमाई रे पोरांनो. फरसूचा संसार होत्याचा नव्हता झाला. तरारून वाढलेल्या गुबगुबीत केळीचं अख्खं बन एका पाऊसवाऱ्यात जमिनीवर झोपावं तसा आपला संसार होत्याचा नव्हता झाला. फरसूचे झाडांबाबतचे प्रेम. पोटच्या पोराइतक्याच प्रेमाने वाढवलेल्या झाडापानांना जीव जाईस्तोवर उघड्यावर टाकायचं नाही हा त्याचा निश्चय होता. प्रश्न 8. स्वमत.
मातीशी नाळ तुटली की माणूस पण तरी कसं राहणार या फरसूच्या विधानाशी तुम्ही सहमत असल्यास त्याची कारणे सोदाहरण लिहा. मातीशी नाळ तुटली की माणूस पण तरी कसं राहणार या फरसूच्या विधानाशी मी सहमत आहे. शहरीकरणामुळे माणूस निसर्गापासून दूर जात आहे. नैसर्गिक गोष्टींपेक्षा कृत्रिम गोष्टीत जास्त आकर्षण वाटू लागले आहे. माणूस स्वतःच्या इच्छा आकांक्षांसाठी जगत आहे. दिखाऊपणामध्ये स्वतःचे सुख पाहत आहे. शहरात आपल्या अंगाला माती लागत नाही. सिमेंट, कॉन्क्रीट, डांबर, दगड, विटा यांनी आपण माती झाकून टाकली आहे. झाडे पाने दिसेनाशी झाली आहेत. नदी नाले, झाडे वेली पाहण्यासाठी, चांदणे अनुभवण्यासाठी सहली काढाव्या लागत आहेत. शुद्ध व ताज्या हवेसाठी सकाळी फिरायला जावं लागत आहे. माणसाचे जगणे अधिकाधिक कृत्रिम होत आहे. माणूस माणसापासून दूर जात आहे. परस्परांविषयी असलेले प्रेम, सहानुभूती, बंधुभाव, माणसातील माणूसपणा कमी होत आहे. एकंदर विचार केल्यास मातीशी नाळ तुटल्याने माणसातील माणूसपणा कमी झाला. हा पाठात व्यक्त झालेल्या फरसूच्या विचारांबाबत तुमचे मत स्पष्ट करा. फरसू हा कष्टाळू शेतकरी होता. मातीत कष्ट करणे हे त्याच्या दृष्टीने खरे जीवन होते. त्यातच खरे सुख होते. पाठीचा कणा दुखेपर्यंत तो व त्याची पत्नी शेतात राबत. मातीशी नाते असण्यातच माणूसपण असते अशी त्यांची श्रद्धा होती. जमिनीवर, झाडाझुडपांवर त्याचे जीवापाड प्रेम होते. शेवटच्या श्वासापर्यंत जमिनीची सेवा करायची. झाडाझुडपांना उघड्यावर टाकायचे नाही हा त्याचा निश्चय होता. शेतीमध्ये राबणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याचे हेच विचार असतात. हे विचार मातीच्या, झाडावेलींच्या, पशुपक्ष्यांच्या सान्निध्यात राहिल्याने निर्माण होतात. हे विचार माणसातील माणूसपण जिवंत ठेवतात. शहरीकरण झाल्यामुळे लोक संकुचित बनत आहेत. शिक्षणाच्या प्रसारामुळे माणसं कष्ट करण्यास लाजत आहेत. शेतीला कमी लेखत आहेत. कोणत्याही कारणांसाठी झाडे तोडत आहेत. प्रदूषणामुळे नद्यांची गटारे झाली आहेत. समुद्रसुद्धा मोठ्या प्रमाणात प्रदूषित झाले आहेत. जमिनीपासून, शेतीपासून माणसे दूर गेल्यामुळे ती निसर्गापासून सुद्धा दूर गेली आहेत. कृत्रिम जीवन जगण्यात त्यांना मोठेपणा वाटत आहे. माणूस स्वतःच्या दिखाऊ सुखासाठी निसर्गाची नासधूस करत आहे. खऱ्या अर्थाने माणूस स्वतःचे जीवन स्वतःच धोक्यात आणत आहे. ही मातीची सावली या पाठाच्या शीर्षकाची समर्पकता तुमच्या शब्दात लिहा. मातीचा म्हणजेच जमिनीचा पर्यावरणाशी थेट संबंध असतो. जमिनीचे स्वरूप बदलले तर त्याचा थेट परिणाम पर्यावरणावर तर होतोच, परंतु त्यासोबतच त्या जमिनीवर राहणाऱ्या लोकांच्या जीवनावर, त्यांच्या परंपरेवर व त्यांच्या संस्कृतीवर देखील याचा परिणाम होतो. शहरीकरणामुळे शहराकडे लोकांचे लोंढे वाहत आहेत. घरांची मागणी वाढत आहे. हे पाहून बिल्डरांची हाव वाढली आहे. ते जमिनी गिळंकृत करीत आहेत. नव्या पिढीच्या हे लक्षात येत नाही. त्यांना फक्त जमीन विकून मिळालेला पैसा दिसतो.
पैशाने सर्व काही विकत घेता येईल असे त्यांना वाटते. पैशासाठी जमीन विकली तर ज्याने आयुष्यभर ही जमीन कसली त्याची पाळेमुळे उद्ध्वस्त होतात. तो व्यक्ती मनाने उद्ध्वस्त होतो हे त्यांच्या लक्षात येत नाही. 1.5 एकर जमिनीवर उभी राहणारी उंच इमारत म्हणजे एखादा अकराळ विक्राळ राक्षसच आहे असे फरसूला वाटते. त्या इमारतीची सावली त्याच्या संपूर्ण जमिनीवर पसरली आहे. जणू काही त्या सावलीने त्याची जमीन, त्याचे संपूर्ण जीवनच गिळंकृत केले आहे असे फरसूला वाटत राहते. मातीची सावली या 2 शब्दांतून फरसू जमिनीसाठी म्हणजेच मातीसाठी व्याकुळ होतो, विकल होतो हे स्पष्ट होते.